मुख्यमंत्री कश सुनता देवेंद्र फडणवीस भविष्य मध्य माला योगी आदित्यनाथ राजीना दबाव देना अभी की है। उसमें चंद्रबाबू नायडू और नीतीश कुमार की पार्टी ने समर्थन देने का पत्र सौंपा हुआ, हुआ है आपको लगता है की अभी कोई जानते आप लोगों के लिए करने हम सत्ता के भूखे नहीं है मैंने आज सुबह कहा है बीजेपी एक बड़ी पार्टी है बड़ी पार्टी चुनकर आई है उनका सबसे बड़ा दल है 230-32 जो उनके पास आंकड़ा है तो उनका पहला अधिकार है सत्ता स्थापन करने का जो दावा होता है प्रेसिडेंट के पास अब ये घर की बात है प्रेसिडेंट भी घर के है बहुमत भी घर का है आ? तो घर की बात है अब जाएंगे राष्ट्रपति भवन में दावा करेंगे पेश करेंगे शपथ लेने तो मोदी जी को बाद में खेल शुरू होगा तो लग रहा है ये सरकार नहीं चलेगी ये सरकार नहीं चलेगी आप देखिए ये सरकार नहीं चलेगी हम तो चाहते हैं मोदी जी शपथ ले जल्दी के जल्दी शपथ आठ तारीख को ने आज रात को शपथ ली उनकी तरफ से हम मिठाई बांटेंगे हो सर एनडीए च्या बैठकी मध्ये चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारांनी समर्थनाचं पत्र दिलेलं आहे की ते त्यांच्या बरोबर सध्या त्याने एकत्र निवडणुका लढलेल्या आहेत त्याच्यामुळे त्यांना ते समर्थन पत्र द्यावं लाग चंद्राबाबू आणि नितीश बाबू या दोन्ही बाबूंना देश ओळखतो आणि दे का ते काय फक्त भाजपचेच नाहीये ते सगळ्या पक्षांचेच आहे त्यांनी आधी सुद्धा काँग्रेस बरोबर काम केलेलं आहे गठबंधन मध्ये त्यांनी बीजेपी बरोबर अटलजींच्या बरोबर काम केल्या मध्ये ते आहेतच ना पण मोदी ना गठबंधन सरकार चालवण्याचा किती अनुभव आहे मोदींचा हम करेसो कायदा आहे आता त्या हम करेसो कायद्यामध्ये हे दोन जी व्यक्तिमत्व आहेत